नमस्कार, आता आपण करणार आहोत लाल भोपळ्याची भाजी। त्यासाठी आपण हा लाल भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे अशी। दोन मिरच्या, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, फोडणीसाठी जिरं, मोहरी, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि धणे पावडर। हा लाल भोपळा आपण बारीक कापून घेतलेला आहे। तेल तापलं आहे, मोहरी, जिरं, हे तडतडलं, मिरची, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, आता हे एवढं टाकून झालं, थोडस हलवणार आहोत आणि मग तापलेला भोपळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। मीठ, धणे पावडर आणि गरम मसाला, आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अगदी थोडं पाणी टाकायचं आहे, कारण याला पाणी सुटतं। पाणी टाकून घ्यायचं आहे, शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे। व्यवस्थित करून वाफेला ठेवून द्यायचं आहे। 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी शिजलेली आहे। आता यात आपण कोथिंबीर घालणार आहोत। आणि ही आपली लाल भोपळ्याची भाजी तयार आहे।